हॅलो, ह्याचं नाव म्हणजे हा माझा मुलगा आहे. ह्याचा जेव्हा जन्म झाला तेव्हा नॉर्मल डिलिव्हरी झाली होती. डिलिव्हरीनंतर त्याचा असा विषय झाला होता की तेव्हा त्याचं हिमोग्लोबिन 1-15 दिवसामध्ये ड्रॉप झाला आणि काळी झाली होती. काळीचं प्रमाण 1-12 पर्यंत होतं आणि त्यानंतर मग हळूहळू 3 ते 6 महिन्यामध्ये ती काळी कमी झाली आणि हिमोग्लोबिन पण परत वाढत गेलं. त्यानंतर 1-1.5 वर्षापर्यंत तो बऱ्यापैकी थोडंसं म्हणजे हायपर होता, पण त्याला कळत नव्हतं काही गोष्टी. आम्ही म्हणत होतो की होईल होईल होईल, पण 1.5 वर्षानंतर मी ऑब्झर्व केलं की त्याला आपण जी हाक मारतोय किंवा आपण बोलवतोय त्याचं नावाने तो लक्ष देत नव्हता. तरी पण मी म्हटलं 2 वर्षापर्यंत आपण बघू, लहान मुलं असेच असतात, समज असतो थोडासा घरातल्या लोकांचा. त्यामुळे 2 वर्षापर्यंत मी म्हटलं वेट करू आपण. 2 वर्षानंतर पण त्याचा सेम तसाच विषय होता की आपण जर त्याला हाक मारली किंवा नावाने वगैरे तो बघत नव्हता, नुसता पळायचा, गोल गोल फिरायचा, ओरडायचा, असं काही गोष्टी करायचा. मग थोडंसं मला वेगळं वाटल्यामुळे मग मी थोडंसं सर्च केलं गुगलवर वगैरे, युट्यूबवर. तर तातेड सरांची मला बऱ्याच गोष्टी. श्रीयश, तुझं नाव काय? नाव काय तुझं? हां, तर त्यानंतर मग मी युट्यूबवर वगैरे सर्च केलं. तातेड सरांचे बरेच गोष्टी मला बघायला मिळाल्या की त्यांचं ऑटिझमवर खूप चांगलं काम आहे. त्यानंतर मग मी सरांना 1-3 महिन्यापूर्वी भेटलो. 3 महिन्यापूर्वी भेटल्यानंतर सरांनी डायग्नोसिस पण केल्यानंतर ट्रीटमेंट चालू झाली. 3 महिन्यामध्ये आता एवढा फरक आहे की पहिला त्याचा आय कॉन्टॅक्ट नव्हता, तो आय कॉन्टॅक्ट वाढला. नेम रिस्पॉन्स नव्हता, नेम रिस्पॉन्स आहे. जी हायपर ॲक्टिव्हिटी ती पण कमी झालेली आहे. आणि शाळेमध्ये आता म्हणजे तो पहिलाच एकटाच खेळायचा, आता तसा सोशल झाला आहे, मुलामध्ये खेळतो आहे. त्यानंतर सगळ्या गोष्टी करतोय, फॉलो कमांड सगळ्या करतोय, बोलतोय. आता स्पीच 3 महिन्यामध्येच आलेला आहे, सरांची औषधं चालू झाल्यापासूनच. ह्याच्या आधी 1 पण वर्ड त्याच्यामध्ये नव्हता, ते आता 3 वर्डमध्ये आलाय तो. आणि बऱ्याच गोष्टी त्याच्या इम्प्रूव्हिंग आहेत, नॉर्मल जवळपास नॉर्मलच आता आहे तो. श्रेयस, तुझं नाव काय? नाव सांग. म्हणतो का ना, म्हणतो का ना श्रीयो? संडे मंडे म्हणून नको. श्रेयस सरांना काय म्हणतात बघ. सर माझ्याकडे बघ, इकडे सरांकडे बघ. श्रेयस संडे मंडेच पाहतो. तर बाकीचं म्हणजे गाणी वगैरे पोएम स्कूलमध्ये तर बोलतोच. आणि 1 to 20 ABCD रँडमली विचारा काही. ABCD बोल, ABCD. A4 श्री, A4 सांग श्रीयश. A4 हां, B4 हां, हां, M4 N, हां, N4 N, N फॉर N, हा. ओ फॉर ऑक्टोपस. ऑक्टोपस 1 to 20 म्हणून दाखवा सरांना. 1 हा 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 पुढे 5 हा. ते सर काय म्हणतात बघ, सरांकडे बघ. किती इकडे सरांकडे बघ, हे किती हा, किती येते, काय येते, हा पुढे बोल. नाही, 3 वर्डमध्ये आला सर तो पूर्ण बऱ्यापैकी. तो आता 3 वर्ड बोलतो. कमांड आपल्याला त्याला जे पाहिजे ते स्वतः मागून घेतो. पाणी दे, जेवायला दे, भाजी चपाती दे, दूध दे, सगळं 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 सगळं. आयडेंटिफिकेशन भरपूर आहे, ॲनिमल म्हणा, डिफरेन्शिएशन, कलर डिफरेन्शिएशन माहीत आहे सगळं बऱ्यापैकी. म्हणजे नॉर्मल जे मुलांना कळायला पाहिजे, म्हणजे बरेच इम्प्रूव्हमेंट आहेत म्हणजे तुमच्या औषधामुळे. म्हणजे अक्षरशः म्हणजे आम्ही जे काही डिप्रेशनमध्ये चालू होतो आपण भरपूर बाहेर आलो. मला अक्षरशः झोप येत नव्हती, म्हणजे एवढा टेन्शन होतं त्याच्यामध्ये. आता मी रिलॅक्स झालो, म्हणजे मी आता माझ्या का म्हणजे एवढा रिलॅक्स झालो की मला माहित आहे तो होणार आहे, एवढा कॉन्फिडन्स तर नक्कीच आहे. कारण पालक खूप डिस्टर्ब असतात ना याच्यामुळे, खूप डिस्टर्ब असतात. कारण कसं तर असं पहिला मुलगा आणि असं झाल्यानंतर मग थोडंसं वाटतं ना, त्यामुळे. पण त्यातून बरेच आता कॉन्फिडन्स आलाय मला की होणार तो. यस यस, थँक्यू सर.